हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज आपण बघणार आहोत सगळ्यांच्या आवडीची कोकणातली फेमस रेसिपी काळ्या वाटाण्याची उसळ। काळे वाटाणे जर तुम्ही कधी बघितले असेल तर ते अशा पद्धतीने असतात। हे मी स्वच्छ धुवून 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आणि भिजल्यानंतर कुकरमध्ये हे व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत। शिजवताना याच्यामध्ये तुम्ही थोडासा चिमटभर सोडा किंवा मीठ टाकू शकता आणि अशा पद्धतीचे हे शिजवून घ्यायचे। खूप जास्ती शिजवताने आणि कमी शिजवल्यानंतर ते टणक राहतात, त्याच्यामुळे परफेक्ट काळे वाटाणे शिजवून घ्यायचे। त्याच्यामध्ये घेऊया एक मोठा चिरून घेतलेला टोमॅटो, एक वाटी बारीक चिरलेला कांदा, हे खोबऱ्याचं वाटण आहे, आलं लसूण कांदा आणि खोबरं, हळद, मिरची पावडर, गरम मसाला, मालवणी मसाला, मीठ आणि आलं आणि लसणीचे बारीक तुकडे मी इथे करून घेतले, जे आपण फोडणीमध्ये घालणार आहोत। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। एका मोठ्या कढईमध्ये सुरुवातीला तेल घालून घेऊया आणि याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला जो कांदा आहे तो घालून घेऊया। काळ्या वाटाण्याची उसळ वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारात केली जाते। आज आपण हा पहिला प्रकार बघतोय जो घावण्याबरोबर मी सर्व करणार आहे। आपण बाकीच्या प्रकारातले काळ्या वाटाण्याची उसळ मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवणारच आहे। आता हा कांदा घालून घेतलाय। कांदा एकदम ब्राऊन कलरचा होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे। कांदा व्यवस्थित परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत। अशा पद्धतीने हा थोडासा लाईट ब्राऊन होईपर्यंत आपण कांदा लो टू मीडियम फ्लेमवर परतून घेऊया। आता पावसाळा सुरू झाला आहे आणि अशा तिखट उसळी खायला खूप छान लागतात टेस्टला, आणि गरम मसाल्याच्या ह्या उसळी आता आपण या सीझनला नक्की खाऊ शकतो। आता ह्याच्यामध्ये आपण आलं आणि लसूण जे बारीक चिरून घेतलं आहे ते घालून घेऊया। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पेस्ट घातली तरी चालते। ती आता याच्यामध्ये थोडासा कच्चा वास लसणीचा जाईपर्यंत परतून घेऊया कांद्याबरोबर। कांदा ऑलमोस्ट होत आला आहे आणि आता आपलं आलं आणि लसूण पण परतून झालं आहे। ह्याच्यामध्ये आता आपण घालूया टोमॅटो। टोमॅटो मी मुद्दामच मोठा चिरून घेतला आहे, कारण उसळीमध्ये तो खायला खूप छान लागतो त्याचे मोठे पीस असतील तर। तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही एकदम बारीक कट करून घेतले तरी चालतील। बाकीचे जे प्रकार आहेत काळ्या वाटाण्याच्या उसळीचे याच्यामध्ये टोमॅटो नाही घातला जात, ते आपण पुढच्या वेळी तुम्हाला दाखवीनच की ती कशा पद्धतीने केली जाते। आता टोमॅटो पण तुम्ही बघू शकता मस्त मऊ होईपर्यंत शिजले आहेत। याच्यामध्ये आता थोडंसं आपण मीठ घालूया, 1 चमचा हळद घालूया, मिरची पावडर घालूया। तुम्हाला किती तिखट आवडतं आणि पाहिजे त्या पद्धतीने हे बाकी मसाले ॲडजस्ट करायचे, आणि हा स्पेशल मालवणी मसाला घालूया। आता हे सगळं मसाला या तेलामध्ये थोडासा परतून घेऊया। करपवायचा नाही आहे मसाला, करपल्यानंतर त्याची टेस्टही जाते आणि थोडासा काळपटपणा येतो उसळीला। अगदीच आपण एखाद्या मिनिटासाठी आपण हे लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये लगेच आपण शिजलेले काळे वाटाणे ॲड करून घ्यायचे आहेत। आणि आता हे काळे वाटाणे या मसाल्यामध्ये मस्त परतून घेऊया, जेणेकरून मसाल्याचा वास आणि चव, मिठाची चव ही सगळी या काळ्या वाटाण्याला लागेल। कारण आपण कुकरामध्ये शिजवताना अगदीच चिमटभर मीठ आणि चिमूटभर सोडा घातलेला होता, जेणेकरून ते व्यवस्थित इव्हनली शिजतील। चला आता वाटाणे पण मस्त परतून झालेत। याच्यामध्ये आता घालूया पाणी। हे मी काळे वाटाणे शिजवताना जे आपलं पाणी लागले तेच घालते, तुम्ही नॉर्मल पाणी घातलं तरी चालतं। आता हे आपण उकळी येईपर्यंत 2 मिनटासाठी ठेवूया। त्याला छान उकळी यायला पाहिजे। उकळी आल्यानंतर आपल्याला घालायचं आहे त्याच्यात खोबऱ्याचं वाटण, जे आपण आलं लसूण कांदा आणि सुकं खोबरं हे भाजून मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे। अशा पद्धतीचं हे खोबऱ्याचं वाटण आपण याच्यामध्ये ॲड करूया आणि आता हे मिक्स करूया। मस्त वास सुटला आहे त्याला, सगळ्या मसाल्याचा वास। आणि तुम्हाला माहितीच आहे फ्रेंड्स की पावसामध्ये आपण एखादी अशी जेव्हा तिखट रेसिपी करत असतो खमंग, तेव्हा त्याचा मस्त वास दरवळतो आणि खायला पण एकदम टेस्टीच लागतात। आता उसळ आपली ऑलमोस्ट रेडी आहे। तुम्हाला चव बघून मीठ घालायचं असेल तर तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता। याच्यामध्ये आपला फक्त आता गरम मसाला ॲड करायचा राहिला आहे, तो मुद्दामच थोडीशी उकळी आल्यानंतर आपण घालूया, जेणेकरून त्याचा वास शेवटपर्यंत रिटेन राहील।
वाव, त्याला उकळी आली आहे आणि उसळ पण आपली रेडी झाली आहे. याच्यामध्ये आपण थोडासा 1 चमचा गरम मसाला पावडर ॲड करूया आणि आपली काळा वाटाणा उसळ रेडी आहे. आज मी ही घावण्याबरोबर सर्व करणार आहे. घावण्याची रेसिपी मी ऑलरेडी तुम्हाला दाखवलेली आहे. आपण जिरा घावनामध्ये ही रेसिपी बघितलेली आहे. मी लिंक तुम्हाला पाहिजे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे. अशी काळ्या वाटाण्याची उसळ आणि मस्त गरमागरम घावणे तुम्ही पण करून बघा आणि कसे लागले चवीला ते मला कळवा.